Hello, good afternoon. Hello, I hope you all are well. So now welcome to the session. Welcome to the session of BARTIs in data interpretation. तर मित्रांनो, काल पण आपण डाटा इंटरप्रिटेशन कसं करायला पाहिजे किंवा जर डाटा दिला तर आपल्याला व्यवस्थित कशी उत्तरं द्यायला पाहिजे हे आपण काल पण बघितलं होतं. तर इन कंटिन्युएशन विथ दॅट आज आपण प्रयत्न करूया की आणखी वेगळ्या पद्धतीच्या डाटाला कसं इंटरप्रिट करता येईल. तर त्याने आपण थोडं पुढे जाऊया. जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते आपण घेता येतील, डिस्कस करता येतील. तर डाटा इंटरप्रिटेशन मी थोडंसं एक क्विक रिवाइज करतोय की काल आपण जे काही केलं आहे त्याला क्विक रिवाइज करूया आपण आणि मग पुढे जाऊ. तर डाटा इंटरप्रिटेशन आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपल्याकडे न्यूमरिकल डाटा आहे तर त्या डाटाला आपण एकतर सुरुवातीला आपण कलेक्ट करतो बाय डिफरंट मीन्स. एकतर फिजिकली वी कॅन कलेक्ट सम इन्फॉर्मेशन or again so nowadays you may be knowing we have some tools like Google Docs or the another one is the Google Docs or just again the Survey Monkey, so like that. So we have the different tools through which we can collect the data from the respondent. Then once we have collected data we can analyze the collected data. So data analysis can be done and can be presented in a different form. आणि आपल्या जेव्हा परीक्षेमध्ये येतं आपल्याला सुरुवातीच्या कुठल्याही गोष्टी करायचं नाही, आपल्याला एक प्रेझेंट केलेला डाटा असतो, मे बी इन द फॉर्म ऑफ लाईक अ पाय चार्ट, मे बी इन द फॉर्म ऑफ बार ग्राफ और द ग्राफिकल फॉर्म मध्ये सुद्धा तो असू शकतो है ना. ग्राफिकल फॉर्म मध्ये सुद्धा जर डाटा असेल आपल्याला तर त्या डाटाला आपण कसा रिप्रेझेंट करायचा, तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असतात. तर त्यानंतर आपण हा जो काही डाटा असतो हा ग्राफिकल फॉर्म असेल किंवा बार डायग्राम असेल किंवा हिस्टोग्राम्स आहे, तर हा जो काही डाटा आहे तर हा दीज आर द वे टू रिप्रेझेंट द न्यूमरिकल डाटा. म्हणजे जो काही न्यूमरिकली आपण कलेक्ट केलेला डाटा आहे तर त्याला मग एकत्र कशा पद्धतीने कलेक्ट करता येईल जेव्हा आपण फायनली अनालाइज करून लाईक अ मीन, मीडियन, मोड, ऍव्हरेज, व्हॉट एव्हर इट मे बी. And then again we can reveal some information from that particular tables किंवा टेबुलर फॉर्म मध्ये किंवा या सगळ्याच्या जो काही डाटा असेल त्यामधनं आपण इन्फॉर्मेशन रिव्हील करू शकतो. तर हे करताना आपल्याला माहिती आहे की एवढ्या सगळ्या पद्धतीचे चार्ट्स असतात. काल पण बघितलं होतं की पाय चार्ट, ग्राफ आहे ना, जसं लाईन ग्राफ आहे, टॅब्युलर फॉर्मॅट आहे. तर अशा पद्धतीचे जे काही समजा आपल्याकडे डाटा येतो तर त्या डाटाला प्रोसेस करताना किंवा त्या डाटावरती प्रश्न सोडवताना आपल्याला काही टिप्स आहे ज्या काल पण किंवा ट्रिक्स आहे ज्या लागणार आहेत. त्या कालच्या सत्रामध्ये पण आपण बघितलं होतं की मोस्टली या 3 मॅथमॅटिकल टेक्निक आपल्याला उपयोगी पडतील. त्यामध्ये एक आहे की रेशिओ, म्हणजे 2 क्वांटिटीचा रेशिओ आहे किंवा 2 इयरचा रेशिओ आहे. आपल्याला माहित आहे A:B रेशिओ मीन्स व्हॉट, A/B, किंवा A ही B च्या किती पटीत आहे. तर दॅट इन दॅट वे वी आर हॅव्हिंग वन थिंग, म्हणजे सगळ्यात पहिला रेशिओ असतो. दुसरा आहे ऍव्हरेजेस. आपण ऍव्हरेजेस काढण्याच्या टेक्निक सुद्धा यापूर्वी सुद्धा बघितल्या होत्या. तर त्या टेक्निक्सचा यूज करून किंवा मग आणखी जसं आपल्याला रुटीन पण टेक्निक माहिती आहे, 5 क्वांटिटीज दिल्या तर त्यांचं ऍडिशन करूया आणि 5 ने डिवाइड करू. तर इन दॅट वे वी शुड नो दिस रेशिओज, वी मस्ट नो द ऍव्हरेजेस. अँड अनदर थिंग इज द पर्सेंटेज. तर पर्सेंटेज पण फार महत्वाची गोष्ट आहे, कारण की विचारणारी गोष्ट ही पर्सेंटेजच्या फॉर्म मध्ये सुद्धा तुम्हाला विचारू शकतात. तर या 3 गोष्टी जर आपल्याला माहिती असेल तर आपण मग पुढे जाऊ शकतो. आणि आपण जेव्हा डाटा इंटरप्रिटेशनचे क्वेश्चन सॉल्व्ह करणार तर त्यावेळेस सगळ्यात पहिले लक्षात ठेवा की अनालाइज अँड रीड द गिव्हन क्वेश्चन्स ॲज वेल एज इन्फॉर्मेशन केअरफुली. तुम्हाला काय इन्फॉर्मेशन दिली आहे ती बघून घ्यायची. दिस विल हेल्प यू इन फ्रेमिंग द राईट आन्सर विदिन द मिनिट्स. जर तुम्ही इन्फॉर्मेशन एकदम व्यवस्थित वाचली असेल तर तुम्ही जे काही ऑप्शन्स आहे तुमच्याकडे ABCD, तर त्यातनं अप्रोप्रिएट आन्सर्स द्यायला तुम्हाला सोपं जातील. त्यानंतर तुम्ही जे लेंथी कॅल्क्युलेशन्स आहे दॅट यू कॅन अवॉइड है ना. अँड जनरली डाटा इंटरप्रिटेशन क्वेश्चन्स डू नॉट रिक्वायर एक्सटेन्सिव्ह कॅल्क्युलेशन्स. लेंथी कॅल्क्युलेशन्सला आपण अवॉइड करायचे. त्यानंतर आपल्याला माहित आहे की ब्रेकडाऊन लेंथी क्वेश्चन्स इनटू स्मॉलर पार्ट्स अँड इलिमिनेट इम्पॉसिबल चॉईसेस. तर हे पण करता येते आणि या सगळ्या छोट्या गोष्टी आपल्याला इथे यूज करता येईल.
त्यानंतर आपण हे काल पण बघितलं होतं. कालच्या याच्यातनं तुम्ही सगळेजण बघू शकता की आणखी मोर ट्रिक कशा आहे. तर त्यानंतर आपण काही फॉर्म्युलाज यूज करणार की कुठलंही डाटा इंटरप्रिटेशन करण्यासाठी काही फॉर्म्युलाज लागतात. ते आता इथे आपण थोडं आणखी एकदा रिकॅप करूया. टू कॅल्क्युलेट पी पर्सेंटेज ऑफ वाय, याचा अर्थ पी अपॉन 100 इंटू वाय इज इक्वल टू पी वाय अपॉन 100. तर मग डायरेक्ट तुम्ही हा फॉर्म्युला पी वाय अपॉन 100 यूज करू शकता. पी पर्सेंटेज ऑफ वाय म्हणजे पी हा वायच्या किती पर्सेंट आहे. तर यू कॅन सी लाईक दॅट. किंवा पी पर्सेंट ऑफ वाय इज नथिंग बट अ वाय पर्सेंट ऑफ पी. म्हणजे दोन्ही गोष्टी इंटरचेंजेबली सुद्धा आपण यूज करत असतो. तर त्याला तुम्ही कशा पद्धतीने घ्यायचं ते बघायचं. देन टू फाइंड व्हॉट पर्सेंटेज ऑफ द एक्स इज वाय, म्हणजे वाय इज व्हॉट पर्सेंटेज ऑफ द एक्स. सो हिअर वी हॅव रिटन वाय अपॉन एक्स इंटू 100 है ना. जसं एखाद्या गोष्टीचे कुठे पर्सेंटेज किंवा आपल्याला येतील आता येणाऱ्या प्रश्नांमध्ये. त्यानंतर पुन्हा एक नेक्स्ट फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट पर्सेंटेज चेंज इन व्हॅल्यू. तर पर्सेंटेज चेंज इन व्हॅल्यू इज इक्वल टू चेंज अपॉन इनिशियल व्हॅल्यू इंटू एक्स. तर हा एक फॉर्म्युला फार महत्वाचा आहे. चेंज इज व्हॉट द डिफरन्स बिटवीन टू क्वांटिटीज upon the initial values into x. And then again the percentage point change, so difference of 2% figure. Again increase n by s percent, so you can write this formula 1 plus s divided by 100. So here this is a divided by 100, or 1 minus s again divided by 100 and into 1 minus s divided by 100. तर अशा पद्धतीने तुम्ही increase किंवा decrease काढू शकता. Another formula is here की if the value of an item goes up, म्हणजे एखाद्या गोष्टीची किंमत वाढत आहे किंवा कमी होत आहे by x%, okay, then the percentage reduction or percentage increment, percentage reduction or the percentage increment to be now made to bring it back to the original point is 100x upon 100 plus x%. तर आपल्याला याला सुद्धा हे करता येतील. If A is x% more or less than B, then B is 100x upon 100 plus x% less or more than A. तर हा एक सिंपल, म्हणजे असं जर कुठे आलं तर मग बाकी सॉल्व करायची गरज नाही. सो ऍट दॅट मोमेंट यू कॅन राईट 100x upon 100 plus x आणि you must be getting the answer. So if the price of an item goes up or the goes down by x%, then the quantity consumed should be reduced by 100x upon 100 plus x% so that the total expenditure remains the same. तर अशा पद्धतीने आपल्याला सॉल्व करता येईल. देन सक्सेसिव्ह पर्सेंटेज चेंज. सो इफ देर आर सक्सेसिव्ह पर्सेंट इनक्रीज, okay, if there are successive percentage increase of a% and b%, the effective percentage increase is a plus b plus ab upon 100 into, so you can ab upon 100%. तर हे थोडे जेव्हा सॉल्व करू तेव्हा आपल्याला हे कळून जातील. Another one is if the price of the commodity increases by p%, then the reduction in consumption so as not to increase the expenditure. म्हणजे खर्च न वाढता एखाद्या गोष्टीची जर प्राइस वाढली तर ते कसे काढायचे. This is a p upon 100 plus p into 100%. Then again, if the price of the commodity decreases by p%, then the increase in consumption so as not to decrease the expenditure is, so p upon 100 minus p into 100%. तर हे असे छोटे छोटे फॉर्म्युलेज आहेत, त्याला तुम्ही यूज करू शकता. कालच्या सत्रामध्ये आपण हा टेबल बघितला होता, याला कसं सॉल्व करायचं त्याच्याविषयी सुद्धा आपण चर्चा केली होती. तर आज आपण उर्वरित नवीन प्रश्न बघू. नवीन प्रश्न बघताना आपल्याला कळतील पुन्हा डाटा इंटरप्रिटेशन कसं करायला पाहिजे, आणि इफ टाइम परमिट सो वी कॅन रिवाइज दिस ऑल्सो. ओके, आता आपल्याकडे हा एक प्रश्न आहे की आय थिंक हा आपण काल घेतला नव्हता. सो लेट अस सी, वी कॅन टेक दिस क्वेश्चन. तर हा पण काल प्रश्न आपण घेतला होता की दोन इथे कंपॅरेटिव्ह डाटा दिलेला आहे, म्हणजे B1 मध्ये 2 वर्षाचा आहे, 2000 आणि 2001, B2 मध्ये, B3 मध्ये, B4 मध्ये काल घेतला होता आपण. तो कालच्या सत्रामध्ये आपण ते बघू शकतो. सो नाऊ लेट अस फोकस टू अनदर क्वेश्चन, आणि मग आपण उरलेल्या याही क्वेश्चन्सला बघू. एक तुम्हाला छान वेबसाईट सगळ्यांना मी रेफर करतोय, अँड थँक्स टू दिस वेबसाईट फॉर मेकिंग सो मेनी क्वेश्चन्स रेडी. indiabix.com.
तर तुम्ही ती फॉलो करू शकता फॉर डाटा इंटरप्रिटेशन आणि पाय चार्ट साठी. तर आपण इथे बघू की द फॉलोइंग पाय चार्ट शोज द पर्सेंटेज डिस्ट्रीब्युशन. आता काय दाखवलंय ते बघू. द फॉलोइंग पाय चार्ट, जिथे कुठे तुम्हाला असा 360 डिग्री चार्ट दिसतो, दॅट इज व्हॉट वी कॉल्ड एज अ पाय चार्ट. ओके, पाय चार्ट शोज द पर्सेंटेज distribution of the expenditure incurred, percentage distribution of the expenditure incurred in publishing a book. ओके, बुक पब्लिश करण्यासाठी लागणारा खर्च इथे दिलेला आहे या ह्याच्यात. स्टडी द पाय चार्ट अँड द आन्सर द क्वेश्चन्स बेस ऑन इट. आता आपण हा पाय चार्ट स्टडी करून आपल्याला खालील प्रश्नाची उत्तर कशी देता येईल ते बघूया आपण. आणि इथे काय दिलेलं आहे, एक्सपेंडिचर दिलेला आहे. एक्सपेंडिचर कशाचा दिलेला आहे की पर्सेंटेज डिस्ट्रीब्युशन ऑफ द एक्सपेंडिचर इनकर्ड इन पब्लिशिंग अ बुक. बुक पब्लिश करण्यासाठी लागणारा खर्च इथे दिला गेला आहे. सो स्टडी द पाय चार्ट अँड आन्सर द क्वेश्चन्स बेस ऑन इट. तर आपण इथे बघा, व्हेरियस एक्सपेंडिचर इन पर्सेंटेज इनकर्ड इन पब्लिशिंग अ बुक. इनकर्ड इन पब्लिशिंग अ बुक. तर हे हा जो काही टायटल इथे दिलाय की रॉयल्टी 15%, then you can see the binding is 20%, है ना. Then the paper cost is 25%, printing cost is 20%. Again here is transportation cost is 10%, आणि सो प्रमोशन कॉस्ट इज 10%. आता सगळ्यात पहिले आपण बघून घेऊया की टोटल याच्यात जे काही होतील तर ते 10 प्लस 15 25, 25 प्लस 20 है ना 45, 45 प्लस 20 55 प्लस 10 65, 65 आणि 25. So in that way, how much it is? It must be 100 or like a एकदा बघू 35 आणि 20 like a 55 55 65 65 आणि 15 70 80 80 आणि 20. So it's a basically 100%. So the 100% आहे ना, 100% दिलेला आहे. तर त्या 100%ला सगळ्या याच्यात त्यांनी डिवाइड केलेलं आहे. तर नाव आता या 100% असल्यामुळे आता आपल्याला सॉल्व्ह करायला फार सोपं जातील ते. तर सॉल्व्ह करताना यांनी काय केलं, इफ फॉर ए सर्टेन क्वांटिटी ऑफ बुक, म्हणजे काही क्वांटिटी ऑफ द बुक्स द पब्लिशर हॅज टू पे ₹30,600 ऍज अ प्रिंटिंग कॉस्ट. प्रिंटिंग कॉस्ट म्हणजे टोटल कॉस्ट किती आहे 20%, म्हणजे 30,600 ही प्रिंटिंग कॉस्ट आहे, म्हणजे 20% कॉस्ट ऑफ द टोटल कॉस्ट. then what will be the amount of royalty to be paid for these books. आता ही जर 20% झाला तर रॉयल्टी पण आपल्याला किती म्हणतं 15%. तर ही 20% ऑफ पर्टिक्युलर कॉस्ट आहे आणि आपल्याला इथे किती द्यायची आहे 15% द्यायची आहे. तर म्हणून मग यांनी काय केलं, एक तर खूपही आपल्याला जरी कॉम्प्लिकेटेड म्हणून आपण काय काढणार की एखाद्या गोष्टीच्या सपोज आपल्याकडे टोटल कॉस्ट जी आहे, टोटल कॉस्टच्या लाईक 30,600 आहे ना, म्हणजे दिस इज वॉट अपॉन दिस एक्स into 100 and is equal to, as we know this is a 20%. मग तुम्हाला ती कॉस्ट निघेल. मग त्याला तुम्ही एक्स ला समजा सपोज इकडे नेले आणि 20 ला इकडे आणू तुम्ही, तर मग देन अगेन द 2 ने डिव्हाइड कराल. सो 10 ने मल्टिप्लाय करून 2 ने डिव्हाइड कराल, तर देन यू मे गेट द व्हॅल्यू ऑफ ओनली एक्स. म्हणजे हिअर द वन थिंग इज दॅट यू कॅन कॅल्क्युलेट द टोटल कॉस्ट and then you can go for the 15% of that total cost. म्हणजे आणखी कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे की तुम्ही याला पुढे जाणे म्हणजे.
ओके, तर आपण काय डिस्कस करत होतो की हे सगळं काढून एक्स काढायचं आणि मग त्याच्या 15% काढायचं, म्हणजे इट्स अ रिअली टीडियस जॉब. सो इन्स्टेड ऑफ दॅट काय केलं आपण या सोल्युशन मध्ये की लेट द अमाऊंट ऑफ रॉयल्टी टू बी पेड फॉर दिस बुक्स बी ₹R, आणि आर म्हणजे आपण किती दिली आहे, देन दिस 20:15% है ना. सो 15% दिलेली आहे रॉयल्टी. सो 20:15% इज इक्वल टू ऑफ व्हॉट, दिस 30,600:R. म्हणजे ही 20% आहे, ही तर 15% म्हणजे आर घेतलेली आहे. अँड देन यू कॅन कॅल्क्युलेट दिस आर इज, दिस इज अगेन स्मॉल आर बेसिकली. सो आर यू कॅन कॅल्क्युलेट. सो आर इज इक्वल टू व्हॉट, म्हणजे याला आपल्याला जर काढायचं असेल तर यू कॅन हॅव द क्रॉस मल्टिप्लिकेशन. सो 30,600 into 15 upon this 20. So in that way you can calculate the value and you must be getting it. तर इथे काय केलंय की समजा आहे ना, म्हणजे दोन्ही याचा रेशिओ दिलेला आहे की 20:15. 20% म्हणजे आपल्याला दिलेला आहे 20% कशाची कॉस्ट दिलेली आहे, पब्लिशर हॅज टू पे 30,600 ॲज अ प्रिंटिंग कॉस्ट. आणि प्रिंटिंग कॉस्ट किती दिली आहे आपल्याकडे इथे बघून घ्यायचं, 20% आहे. सो 20:15 म्हणजे 15% ऑफ व्हॉट इज द रॉयल्टी. सो इज इक्वल टू 20% कॉस्ट त्यांनी दिलेली आहे, 20% कॉस्ट इज 30,600. तर हा फार एक सोपा मार्ग आहे काढण्याचा. आणि मग इज टू आपण एक आर किंवा एक्स काही पण कन्सिडर करा तुम्ही की ही काढायची आता आपल्याला. अँड देन यू कॅन हॅव द क्रॉस मल्टिप्लिकेशन. सो यू कॅन मल्टिप्लाय दिस इज सिम्पली, यू कॅन सी 20/15 is equal to this 30,600 upon x. Now you can calculate this 20x इकडे करतोय मी. So you can see here 20x is equal to, फार सिंपल ज्यांच्याकडे ज्यांचा आर्ट बॅकग्राऊंड वगैरे असतात त्यांच्यासाठी मी सॉल्व करतोय. सो 30,600 upon, okay, so upon this like you can say that this 20x म्हणजे into 15, so into this 15 है ना. आणि मग आता now if you want to calculate the x, so then this 20 will be here, so then that will be upon 20. X is equal to, okay, so x is equal to, आणि मग then you can calculate it 20. So simply you can calculate 5 3 is 15, 5 4 is 20, and now you can multiply it by 3 and you can divide by 4. So in that way, and again you can so already 20 here, so you can divide ना. 3 4 4 7 28, उरले 2 4 7 24, उरले 2 4 25, and then this one into 3. So like that, and then the final answer will become 7,22,950. So this is the answer if we solve this. तर आय होप यू गॉट इट की आपण इकडे काय केलेलं आहे. तर हा फार एक छान क्वेश्चन्स आहे आणि एक ट्रिक्स आहे बेसिकली की आपण या याच्यात आपल्याला कसं सॉल्व करायचं ते. जस्ट इरेज करतोय so that you can see here and I can just once revise. Okay, मग आपण पुढे जाऊया. 3-4 प्रश्न करायचे आहेत आपल्याला. सो ओके, तर आपण इथे सिम्पली काय समजून घेतलंय की हा प्रश्न जेव्हा सॉल्व करायचा होता आपल्याला, तर आपल्याला माहिती आहे की ते फक्त आपल्याला एक 20% ऑफ द कॉस्ट ऑफ वॉट दिलेले त्यांनी, पब्लिशर हॅज टू पे 30,600 ॲज अ प्रिंटिंग कॉस्ट. आणि प्रिंटिंग कॉस्ट आपल्याला माहिती करून घ्यायची आहे की ह्या टेबल मधनं इथे मिळेल 20%. नाउ 20% म्हणजे 30,600. देन व्हॉट विल बी द अमाऊंट ऑफ रॉयल्टी टू बी पेड. रॉयल्टी म्हणजे आपल्याला माहिती आहे किती आहे, रॉयल्टी इज हिअर 15%. तर मग आपल्याला 15%च्या किती आहे ना, तो 15%. आणि मग तुम्हाला फ्रॉम दॅट यू कॅन कॅल्क्युलेट द एक्स. तर ह्या जर इक्वेशन मिळून गेलं तुम्हाला की तर देन यू कॅन सी हिअर 20:15 इज इक्वल टू 30,600 इज टू आर. तर या पद्धतीने तुम्ही या इक्वेशनला सॉल्व्ह करू शकता. ओके.
So proceed. Next one, what is the central angle of the sector corresponding to the expenditure Okay, what is the central angle of the sector corresponding to the expenditure incurred on royalty? So incurred on royalty is now this is 15% and 15%. So now here you have to calculate the angle. So now central angle corresponding to royalty. So the 15% of the 360 degree. म्हणजे कारण की तुम्हाला टोटल किती आहे इथे प्रपोर्शन रॉयल्टीसाठी 15%. नाउ यू कॅन सी द 15% ऑफ द 360 डिग्री. सो दॅट कॅन बी रिटन ॲज 15/100 into 360. सो दॅट बिकम्स द अँगल इज 54 डिग्री. तर हा अँगल कधी काही विचारू शकतो असा प्रश्न, नेहमी नाही विचारणार पण विचारू पण शकतात की अँगल्स रिलेटेड टू एनी ऑफ द थिंग. जर समजा असंच तुम्हाला जर काढायचं असेल the angle what is the central angle of the sector corresponding to expenditure incurred on instead of royalty if you see the binding. आता रॉयल्टीच्या जर ठिकाणी आपण बाइंडिंग घेतलं तर बाइंडिंगला किती आहे आपलं, जस्ट कॅल्क्युलेट फॉर द बाइंडिंग. सो बाइंडिंगला आहे आपल्याला दिले 20%. ओके, बाइंडिंगला 20% आहे म्हणजे आता 20% ऑफ द 360 डिग्री. आता 360 डिग्री कुठून आला, कारण की सर्कल इज ऑफ 360 डिग्री. ओके, सो दोज हू आर फ्रॉम द आर्ट, सो प्लीज नोट डाउन. ओके, सो 20% ऑफ द 360 डिग्री. सो यू कैन कैलकुलेट दिस 20 अपॉन अगेन सो 100 into 360. So if you calculate this, so as you know this will get cancelled. 2 1s are 2, 2 5s are 10. So that can become the you can have the calculation for that and you can calculate it. So and just if you calculate and then definitely you must be getting the angle related to this for the 20%. So that is also possible. So you can check it out. Third number, now let us see. तर अशा पद्धतीने तुम्हाला याला पण काढता येतील. ओके, तर यालाही तुम्ही सॉल्व करू शकता. तर हे जस्ट मी एक असे छोटे छोटे क्वेश्चन्स बनवा की जेणेकरून तुम्हाला स्वतःला सॉल्व करता येतील आणि व्हेरीफाय करता येईल. मेन म्हणजे की आपण जे काही करतो आहे त्यात जर समजा वेगवेगळ्या फिगर्स, एकाच प्रश्नाला तुम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने सॉल्व करून बघू शकता. ते जर केलं तर काय होतील की तुम्हाला नवीन प्रश्न स्वतःहून शोधायची गरज नसणार. म्हणजे नवीन नवीन टेबल सॉल्व करण्यापेक्षा इथेच नवीन नवीन प्रश्न बनवण्याचा प्रयत्न करा. द प्राइस ऑफ द बुक इज मार्क 20% अबोव द कॉस्ट प्राइस. ओके, so if the mark price of the book is 180 rupees, if the mark price of the book is rupees 180, then what is the cost of the paper used in a single copy of the book? आता बघा की if the price of the book is marked 20% above, you can see here the paper cost is तुम्हाला इथे दिसतंय 25% above the cost price. If the mark price of the book is rupees 180, then what is the cost of the paper using single copy of the book? So you can see paper cost is 25%. So simply clearly mark price of the book is equal to 120% of the CP. So also the cost of the paper is equal to 25% of the CP. So let the cost of the paper for a single book be rupees n. So then now you can see that 120% is to 25. Already the 25% we know is equal to 180 is to n. So as per the calculation, and then from that we can calculate the value of n, and n is to be 25 into 180 upon 120 is equal to 37.50 rupees. So the price of the single copy is 37.50. So that you can see here. ओके, तर अशा पद्धतीने थोडं जर समजा, नाहीतर मग आपण पहिल्या त्या बुकची वाढलेली प्राइस काढली असती, मग 5% आपण ती पण वाढलेली प्राइस काढली असती आणि ते जर काळात कॅल्क्युलेट केलं आपलं तर आपला खूप वेळ जातो. कारण की आपल्याला माहिती आहे एक प्रश्न सोडवायला 5 प्रश्न मिळतात आपल्याला. तर 5 प्रश्न म्हटलं तर 5 मिनिटात आपल्याला
कुठलाही डाटा सॉल्व्ह व्हायला पाहिजे. आणि जर 5 मिनिटात जर डाटा कुठलाही सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला मॅथमॅटिक्सचे फॉर्म्युले माहित असणं खूप गरजेचं आहे. मॅथमॅटिक्सचे फॉर्म्युले आणि सिम्पल ट्रिक्स ऑफ द मॅथमॅटिक्स ज्या आपण मागच्या चॅप्टर मध्ये सुद्धा डिस्कस केल्या आहे, त्या जर माहिती असेल तर मग आपण हे क्लिअरली आन्सर्स आपण काढू शकतो. नाव आता आपण इथे बघू की यांनी दिलेलं आहे इफ 5500 कॉपीज आर पब्लिश and the transportation cost on them is amount to rupees 82,500 ओके. 5,500 कॉपीजला लागणारी ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट दिलेली आहे 82,500. आता ट्रान्सपोर्टेशनचं पर्सेंटेज किती आहे ते बघून घेऊ आपण. 10% ऑफ द टोटल कॉस्ट. ओके, सो 10% is a important figure for us now. Here let me write it 10%. Okay. Then what should be the selling price of the book? What should be the selling price of the book so that the publisher can earn a profit of 25%? So that the publisher can earn a profit of 25%. So you can see here की आपल्याला 4 ऑप्शन्स दिलेले आहे आणि आता पब्लिशरला 25% प्रॉफिट अर्न करायचं आहे. तर आता सगळ्यात पहिले तो काय करेल, फॉर द पब्लिशर टू अर्न अ प्रॉफिट ऑफ 25%, सेलिंग प्राइस मस्ट बी 125% ऑफ द सिम्पल आहे 20 कॉस्ट प्राइस. बरोबर आहे. म्हणजे तो जर समजा ऍज इट इज मध्ये विकणार तर नाही होणार. सो ऑल्सो ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट इज इक्वल 10% ऑफ द सीपी. ऑलरेडी आपण बघितलं होतं की ते 10% ऑफ द सीपी इज द ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट. सो लेट द एसपी मीन्स सेलिंग प्राइस ऑफ 5500 books be rupees X. So let's take it ki 5500 books to be X. Then you can say that 10 is to 125. So 10 is to 125 is equal to आता आपल्याला 10 is to 125 कारण 10% आहे आणि इथे आपल्याला 125. So this cost is 82,500 is already given. You can see this number we have. So is to X, and therefore you can see that X is equal to cross multiplication 10 upon 125 is equal to 82,500 upon X. So 125X is equal to 82,500. Okay, so you can see, so 82,500 into 125 upon 10 is equal to this one is. So the selling price of the one book, so one book is now you can divide by 5500 कारण की this is the price for 5500 copies. So that must be 187.50 rupees. And if it is one, and this is like 20%, 25% extra ni ठरवलेली price आहे. So the selling price must be 187.50. So I hope you got this answer. How we have solved this. So let's focus on last questions from this chart. तर त्याच्यापूर्वी फक्त इथे एकदा बघून घ्या की इथे काय विचारलं होतं की 5500 कॉपीज आर पब्लिश अँड द ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ऑन देम इज अमाउंट टू रुपीज 82,500. ओके, 82,500. देन what should be the selling price of the book so that the publisher can earn a profit of 25%. तर मग काय करणार आपण इथे बघायचं की 25% नी
ओके, तर आपण या प्रश्नामध्ये काय बघत होतो की आपण जी प्राइस आहे की त्यांना 25% जास्तीने विकायचं आहे, सो दॅट काय होतील की त्यांना प्रॉफिट जे काही मिळेल ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. आणि त्यांनी एक ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट पण दिलेली आहे की 10% ऑफ द कॉस्ट प्राइस. तर आपण त्याला सॉल्व्ह करताना आपण इथे 5500 बुक्स साठी एक प्राइस इमॅजिन केली की एक्स आहे बा म्हणून, अँड देन वी हॅव टेकन द रेशिओ 10:125 इज इक्वल टू 82,500 इज टू एक्स. मग याला सॉल्व्ह केलंय. सॉल्व्ह करून वी कॅन कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ एक्स. सो सेलिंग प्राइस ऑफ द बुक इज देन डिवायडेड बाय 5500. So that this is for the total 5500 books price, and now here we can get the price for the single book 187.50 पैसा. सो अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. दुसरा प्रश्न आहे आपल्याकडे की रॉयल्टी ऑन द बुक इज लेस दॅन द प्रिंटिंग कॉस्ट बाय. आता आपल्याकडे Okay, so let us focus on this question. की royalty on the book is less than the printing cost by. तर इथे दिलाय की आपल्याला बघा रॉयल्टी किती दिलेली आहे आपल्याला की रॉयल्टी ऑफ द बुक इज 15%, प्रिंटिंग कॉस्ट इज लाईक 20%. तर बाय हाऊ मच पर्सेंट? तर देन यू कॅन सी हियर द ए इज 5%, बी इज like 33 1/5%, then like a 20% or the 25%. तर आपल्याला एखादी आपल्याला सिम्पली आपण काय केलं असतं की इथे दिसत आहे रॉयल्टी आणि प्रिंटिंग कॉस्ट. प्रिंटिंग कॉस्ट इज 20%, रॉयल्टी इज 15%, 20 - 15 तर 5% आन्सर दिलं असतं, आणि 5%चा आन्सर तुम्हाला इथे पण दिलेला आहे. असं पटकन सगळेजण सॉल्व्ह करतात, बट दिस इज नॉट द अप्रोप्रिएट आन्सर. 5% इज नॉट द अप्रोप्रिएट आन्सर. मग काय कराल तुम्ही? यू कॅन जस्ट टेक द प्रिंटिंग कॉस्ट ऑफ द बुक इज इक्वल टू 20% ऑफ द सीपी, है ना, 20% ऑफ द कॉस्ट प्राइस. देन द रॉयल्टी ऑन वन बुक so is equal to 15% of the CP. So you can take this 15% of the CP. Royalty printing cost is 20%. This 15%. The difference is, you can see, 20% of the CP minus 15% of the CP. So 5% of the cost price. And therefore this difference is equal to like difference upon printing cost into 100. So 5% of the cost price upon printing cost into 100. So in that way, if we put this value, so we can get it to 25%. And that is why the answer is D, not like a A. आणि आपण जर सडनली आपल्याला माहित आहे की पटकन डिफरन्स काढला आणि आन्सर जर दिले तर आपण 5% लिहितो. मॅक्झिममदा बघितलं की जे काही ऍस्पिरंट्स आहे ते सॉल्व्ह करताना अशाच पद्धतीचं उत्तर देतात. तर प्लीज असं उत्तर द्यायचं नाही आहे. तर आता अशा पद्धतीने आपण या ज्या काही आपल्याकडे पाय चार्ट होता, तर पाय चार्ट मध्ये आपल्याकडे 5 प्रश्न होते आणि 5 प्रश्नांना आपण कसं सोडवायचं ते बघितलं. आणि आपण ज्या ट्रिक्स बघितल्या, तर ट्रिक्स मध्ये इथे कुठली ट्रिक्स कामी आली आपल्या? रेशिओ आणि पर्सेंटेज. इथे तुम्हाला ऍव्हरेजचा यूज झालेला नाही, पण रेशिओ आणि पर्सेंटेज या दोन्ही गोष्टींचा यूज झालाय. तर याला एकदा जस्ट यू चेक इट आउट, सॉल्व्ह करून बघा 2 मिनिटात. मी 2 मिनिट देतोय सगळ्यांना. की हा पहिला प्रश्न बघा इथे काय केलेला आहे.
जस्ट लेट अस सी पेन पेपर जर असेलच तुमच्याकडे जे ऑनलाईन आहे, सो यू कॅन सी टू इट. त्यानंतर हा बघा दुसरा आणि तिसरा. दुसऱ्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, अँगल काढायला दिलेला आहे. तर तो अँगल काढण्यासाठी आपण अँगल काढू शकतोय. त्यानंतर तिसरा जो आहे, तर तिसऱ्यामध्ये आपल्याला यू कॅन सी हिअर द एन इज लाईक अ प्राइस आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे 37.50. आपल्याला ही प्राइस इकडे निघेल. सो यू कॅन सी टू इट. तुम्ही या पद्धतीने हा एक प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. देन त्यानंतर फोर्थ मध्ये 5500 कॉपीज आर पब्लिश अँड द ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ऑन देम 82,500. Then you can see what should be the selling price of the book so that the publisher can earn a profit of 25%. मग आता हे जर आपल्याला 25% प्रॉफिट साठी त्यांनी किती रुपयात विकायला पाहिजे, तर अगेन हिअर वी हॅव यूज द रेशिओ अँड बाय सॉल्विंग द रेशिओ आपण रेशिओ यूज करून इथे आपण एका बुकची कॉस्ट काढलेली आहे. त्यानंतर इकडे बघू शकतो आपण रॉयल्टी ऑन द बुक इज लेस दॅन द प्रिंटिंग कॉस्ट. तर प्रिंटिंग कॉस्ट आपला इकडे असं दिलेलं आहे. सो इज यू कॅन सी हिअर 5%. तर मग कितीनी असेल, तर आपण सडनली 20 मायनस 15 करू नका. सो यू कॅन कॅल्क्युलेट दिस. प्रिंटिंग कॉस्ट इज 20% दिली आहे, रॉयल्टी ऑन द बुक इज 15%. सो लेट अस कॅल्क्युलेट द डिफरन्स. डिफरन्स इज ऑफ 5%. सो 5 upon the like a 20 into 100. So you can calculate it. So then accordingly you must be getting this answer like a 25%. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ट्रिक्स आपल्याला या याच्यात यूज केल्या आहे आपण किंवा यूज करता आल्या. नाउ द नेक्स्ट वन इज नेक्स्ट क्वेश्चन. Okay, the following pie charts exhibit the distribution of the overseas tourist. ओके, आणि या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे की या पाय चार्ट मध्ये पाय चार्ट एक्झिबिट द डिस्ट्रीब्युशन ऑफ द ओव्हरसीज टुरिस्ट ट्रॅफिक फ्रॉम इंडिया. द टू चार्ट्स शोज द टुरिस्ट डिस्ट्रीब्युशन बाय कंट्री अँड द एज प्रोफाइल्स. ओके, दोन वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, कंट्री अँड एज प्रोफाइल्स ऑफ द टुरिस्ट रिस्पेक्टिव्हली. सो डिस्ट्रीब्युशन ऑफ ओव्हरसीज टुरिस्ट ट्रॅफिक फ्रॉम इंडिया. So here you can see the distribution of overseas tourist traffic from India. So you can see here. So इकडे आपण बघू शकतो की इथे हा जर पहिला जर आपण बघितला पाय चार्ट, तर जापान इज 30%, USA इज 40%, then again UK is 10%, and again here you can see the others are 20%. So 20 plus 30 is like a 50%, 50 plus 50. Then again total is you can see the 100%. Okay, so 360 degree circle is divided into 100%. Then this like a below 30 years are the 15%, then the above 50 years are the 50%. Then again this is the age group, 30 to 39 years are the 15%, and then 40 to 49 years are the 20%. So in that way here also you can see 30 plus 20, 50 plus 50. Here also we can have the 100% distribution. So you can see here. So friends, now we have to give some answers. Ki what percentage of Indian tourists went to either USA or UK? So went to USA or the UK. So simply the answer is 40 plus 10. So that becomes the 50% from the first chart. So the answer you can give from this. So simple answer ki I went to either USA or UK. आपण आता समजा जर ओनली USA म्हटलं तर 40% असते, UK म्हटलं 10%. पण दोन्ही ठिकाणी जाणारे टुरिस्ट जर आपण बघितले तर then that it becomes the 50%. So 50% you can see here. So in that way we can get the answer. Again here you can see the ratio of the number of Indian tourists that went to USA to the number of Indian tourists who were below 30 years of age is.
आता बघा इथे आता एक काय दिलेलं आहे की द रेशिओ ऑफ द नंबर ऑफ इंडियन टुरिस्ट दॅट वेंट टू USA. ओके, USA टू द नंबर ऑफ इंडियन टुरिस्ट who were below 30 years of the age. 30 years of the age म्हणजे 30 years of the age जर बघितलं तुम्ही, ओके, तर 30 yearsच्या बिलो 30 years म्हणजे 15% and who went to USA is 40%. Now you can see here, so answer is 40:15. So that can be 8:3. So this is the 40%. So from that you can take it, this is the 40%. And then below 30% is what? This is the 15%. So 40:15. Then again you can divide. So 5 8s are 14, 5 3s are 15. So answer is 8:3. I hope you got this answer also. Third number, question number 3. If amongst other countries, Switzerland accounted for 25% of the Indian tourist traffic, and it is known from official Swiss record that a total of 25 lakh Indian tourists had gone to Switzerland. During the year, then find the number of 30 to 39-year-old Indian tourists who went abroad in that year. तर आता जर याला आपल्याला काढायचं असेल की if amongst other countries Switzerland accounted for 25% of the Indian tourist traffic, and it is known from official Swiss record that a total of 25 lakh Indian tourists had gone to Switzerland during the year, then find the number of 30 to 39-year-old Indian tourists who went abroad in that year. $25 lakh Indian tourists had gone to Switzerland during the year. Then find the numbers of 30 to 39 years old Indian tourists who went abroad in that year. So who went abroad in that year, you can see 30 है ना, 30 to 39 years, 15%. So you can see tourist traffic from the other countries to Swiss is 20%. Amongst this, the 20%, 25% of traffic from India. So the 25% of the 20% that you can see is equal to 5% corresponds to the Indian traffic in Switzerland. So you can see 5% corresponds to the Switzerland. It's 25 lakhs. Here 25 lakh is given. So hence the 15% will be the 75 lakh. So the 15% of the given traffic is the 75 lakh, and because of that answer is D. So the answer is D. Okay, another question we can see. पुन्हा एकदा एक नवीन प्रश्न बघू आपण. आय होप की तुम्ही मागचा प्रश्न एकदा थोडा रिवाइज करून घेऊ 2 मिनिटासाठी. देन वी कॅन प्रोसीड टू दिस. इथे काय होतं, आपल्याकडे 3 प्रश्न दिलेले होते. 3 प्रश्नासाठी 2 चार्ट दिलेले होते. एका चार्ट मध्ये आपल्याकडे ना डिस्ट्रीब्युशन ऑफ द ओव्हरसीज टुरिस्ट डिस्ट्रीब्युशन दिलेलं होतं, USA, UK, अदर्स आणि जापान. आणि इयर वाईज म्हणजे एज दिलेलं होतं टुरिस्टचं की बिलो 30 years, अबोव 50 years, 30 to 39 years आणि 40 to 49 years. तर असे वेगवेगळे 4 याच्यात आपल्याला एज दिलेले होते, आणि एज आणि टुरिस्टचं पर्सेंटेज अशा पद्धतीने. त्याच्यात मग काय केलं, व्हॉट पर्सेंटेज ऑफ द इंडियन टुरिस्ट वेंट टू आयदर USA और UK. तर मग सिंपल आहे की USA आणि UK दोन्ही 10 आणि 40% दिसत आहे, म्हणून द आन्सर इज द 50%. तेच दुसऱ्या याच्यात आपण बघितलं होतं की रेशिओ होता USA टू द नंबर ऑफ इंडियन टुरिस्ट हू वेअर 30 years बिलो द एज. सो दिस इज द 40, दिस इज द 15%. सो दॅट इफ वी सॉल्व दिस देन इट बिकम्स 8:3. त्यानंतर हे स्वित्झर्लंड आणि या ट्रॅफिकच्या हिशोबाने कॅल्क्युलेट केलं होतं आपण. आता आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. The following pie chart gives the information about the distribution of weight in the human body according to different kinds of components. Study the pie chart and answer the questions. So distribution of weight in human body, you can see here the bones is
1/5. So like muscles are 3/10. Then skin is 1/10. Then the hormones, enzyme, and others means the proteins are 2/5. Another chart gives like a water is 65%, then the other dry elements is 11%, protein is 24%. So what percentage of proteins, म्हणजे इथे दिसतं 24% दिसते आपल्याला. Proteins of the human body is equivalent to the weight of its skin. So the skin is 1/10. So you can see here. So total percentage is equal to 10/24. So here 1 you can see the 10, one portion of the 10. So that is why 10/24 into 100. So that becomes the 41.666. This is the answer, because the skin has a share like a 1/10. So in that way, this is the answer. So you can see here how much of the human body is neither made of bones nor skin, or the skin. So simple, like you can see 30 is made up of the either bones or the skin, hence 30% is made up of the neither. Okay, so answer is 70%. है ना. बोन म्हणजे तुम्हाला बोन आणि स्किनला इथनं मायनस करायचं. बोन इज 1/5 ऑफ दॅट and the skin is 1/10 of that. So then out of total you can see here. So 20 plus 10, that becomes 30% is made up of either bones or the skin, and hence 70% is made up of the neither one, and the answer is just simply the 70%. Then what is the ratio of the distribution of proteins in the muscles to that of the distribution of proteins in the bones? Muscles, I know, proteins into the muscles, that to the proteins into the bones. So you can see here it cannot be done since the respective distributions are not known. दिलेलंच नाही आपल्या याच्यात. This is not given in our pie diagram, and because of that we can say that cannot be determined. तर अशा पद्धतीने याला आपल्याला उत्तर देता येतील. Now another question, maybe the probably last question. So the pie chart shows the distribution of New York market share by value of different computer companies in 2005. तर इथे दिलाय others 30%, like a Commodore is 8%, IBM is 28%, HP is 6%, Apple is 14%, and Texas 8%, Tandy 6%. And then again here also you can see IBM in another chart it is given like this one is another distribution. The pie chart shows the distribution of the New York market share by volume of different computer companies is 2005. So number of units sold in 2005 in New York is 1500. So value of the units sold in 2005 in New York is $. So this is what the value given. This is what the premises, this is what the information given to us. And now from this information we can solve. Like from the year 2005, which company has realized the lowest average unit sale price for a PC? है ना. तर आपण याला आपण बघू शकतो. Although it seems to be Commodore, the answer cannot be determined due to the fact that we are unaware of the breakup of the sales value and volume of the companies comprising the other categories. दिसतं आपल्याला कोमोडोर वॉटस की 8% असं आहे म्हणून, पण आपल्याला अदर याच्या व्हॅल्यूज माहिती नसल्यामुळे आपण ते कॅल्क्युलेट करत नाही. Then over the period 2005-2006, if sales like a value wise of IBM PCs increased by 50% and of Apple by 15%, assuming that PC sales of all other computer companies remain the same. So by what percentage approximately would the PC sales in New York value wise increase other same period? So you can have the, if we assume the total sales be 100 in the first year, so IBM sales would go up by 50% from like 28 to 42, contributing an increase of 14% to the total sales value. Similarly, Apple's increase of 15% would contribute an increase of 2.1 to the total sales value. So the net change would be 14 plus 2.1 on 100. That is the 16.1%, and this is what the answer. अशा पद्धतीने पण सॉल्व करता येईल. आपल्याकडे नेक्स्ट क्वेश्चन आहे. इन 2005 the average unit sale price of an IBM PC
Okay, so in 2005, the average unit sale price of an IBM PC was approximately in US dollars. How much it is? So IBM accounts for, you can see the 28%. IBM account for this 28% of the share by the value and 10% of the share by the volume. So you can see 10% by the share by the volume. This is the volume. So this is the value. This is for volume. So you can see the difference, why these two are this is for value and this is for the volume. So you can see that. तर आपण त्याला बघू शकतो की 10% of the share by volume. So 28% of the 165,000 is equal to 160,000 upon 100. So that becomes this. So 10% of 1500 is equal to 10 into 1500 upon 100. So that becomes the 150. So therefore average unit sale price is like 4,62,000 upon 150. So that becomes a 3080. तर अशा पद्धतीने पण आपल्याला कॅल्क्युलेट करता येतील. So this is what just we wanted to Okay, so here we can just see what we have learned in data interpretation. So and then we can wind up this data interpretation. So just basically whenever we want to do data interpretation, so we should know some basic concepts of the data interpretation. And once we know the basic concept, then definitely I hope from the different examples solved by us, we can say that data interpretation is very much easier. आणि फक्त डाटा इंटरप्रिटेशन करताना काही गोष्टी खूप महत्वाच्या लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ते म्हणजे तुम्हाला सांगितलं की मी आपल्याला हे वेगवेगळे चार्ट असतात, ते आपण त्यातले पाय चार्ट पण बघितला होता. आपण काही ग्राफ्स पण बघितले. ग्राफ्स म्हणण्यापेक्षा आपण हिस्टोग्राम्स बघितले है ना. आणि ग्राफ्स तर तुमच्याकडे खूप सगळे असू शकतील. तर ग्राफ्स मध्ये आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपल्याकडे ग्राफ असेल तर समजा तुम्हाला इयर, ओके, हा ग्राफ मध्ये तुम्हाला इकडे देईल इयर वर्सेस द कन्झम्पशन. ओके, सो इयर वर्सेस कन्झम्पशनचा जर ग्राफ असेल, सपोज इमॅजिन करा इयर वर्सेस कन्झम्पशन. तो अशा जर ग्राफ दिलेला असेल तर इयर मध्ये आपण समजू, याला डिव्हाइड करूया. ओके, सो लाईक यू कॅन सी हियर की 99, 2000, 2001, 2002 आणि 2003. आता या प्रत्येक वर्षी जे काही चेंज होत आहे इन कन्झम्पशन, दॅट कन्झम्पशन इज रेकॉर्डेड लाईक दॅट. ओके, सो हियर इट इज रेकॉर्डेड, हियर इट इज रेकॉर्डेड, हियर इट इज रेकॉर्डेड, अँड हियर यू कॅन सी इट इज रेकॉर्डेड. ओके, फॉर एव्हरी इयर. अँड देन वी कॅन सी, वी कॅन प्लॉट दिस ग्राफ. ओके, अँड यू मे गेट सम क्वेश्चन्स ऑन दॅट. सो फ्रॉम दिस ग्राफ कशा पद्धतीचे तुम्हाला प्रश्न येऊ शकतं की तुम्ही जर या ग्राफला बघितलं तर हायेस्ट कन्झम्पशन इन अ इयर, सो इन विच इयर देर इज अ हायेस्ट कन्झम्पशन. तर हा खूपच क्लिअर कट दिसतं की इन 2002. सो 2002 मध्ये हायेस्ट कन्झम्पशन आहे. इन लोवेस्ट कन्झम्पशन जर म्हटलं तर यू कॅन सी हियर 2000 मध्ये. सो द लोवेस्ट कन्झम्पशन इन 2000. तर समजा रेशिओ ऑफ द कन्झम्पशन इन अ इयर 2002 ते 2000. तर मग आहे ना आपल्याला या पण फिगर माहिती पाहिजे. समजा या फिगर 10 आहे, like then this is the 5. Okay, so this is the 20, this is the 30, and then this may be like a 25. Okay, so इथलं आपल्याला कन्झम्पशन आपण याच्यावरून आपण काढू शकतो. समजा रेशिओ जर म्हटला तर मग रेशिओसाठी ही आपण सपोज ही आहे तो 30:20. So like a 30:20, and we can solve this. So this is so that the ratio becomes a 3:2. Okay, तर अशा पद्धतीचे काही ग्राफ पण तुम्हाला विचारले जातील. तर हा ग्राफिकल हे असेच असतात ग्राफिकल मध्ये. इव्हन दो कधी कधी दोन ग्राफ कंपॅरिझन पण मिळेल तुम्हाला की आता हा एक ग्राफ आहे, दुसऱ्या ग्राफ मध्ये तुम्हाला मे बी
graph may move like that, and again like that. So you can have the comparison between the two graphs, like this is the graph A, this is the graph B, आणि त्या कंपॅरेटिव्ह फिगर्स मधनं सुद्धा तुम्हाला डाटा इंटरप्रिटेशन करायला लावलं जाऊ शकतं. तर दिस इज वॉट द टाइप्स ऑफ द क्वेश्चन्स फ्रॉम द ग्राफ. पण ग्राफच्या व्यतिरिक्त जसं आपण बघितलंय की मॅक्झिमम तुम्हाला क्वेश्चन्स जे येतात परीक्षांमध्ये ते असतात एकतर आपल्याकडे आपण जसं काल पण बघितलं होतं की टेब्युलर फॉर्म मध्ये असेल, आणि या टेब्युलर फॉर्मच्या क्वेश्चन मध्ये आपल्याला जसं त्यांनी आयटम्स ऑफ एक्सपेंडिचर इकडे दिलेले आहे, इकडे इयर दिलेले आहे ना. तर हे थोडस आपल्याला कळून जायला पाहिजे की अशा पद्धतीने पण ते हे करतात. ओके, सो दिस इज वॉट. तर दिस इज द इयर. मग या दोन्हीच्या गोष्टींना म्हणजे कंपॅरिझन आपल्याला ग्राफ्सनी करणं, म्हणजे कंपॅरिझन चार्ट वरनं करणं फार सोपं जातं, आणि मग कंपॅरेटिव्हली आपण याला सॉल्व्ह करू शकतो. तर हा एक टाइप होता आपण जो बघितला. यामध्ये आपण पहिल्या सत्रामध्ये हे सगळं बघितलं होतं की कसे सॉल्व्ह करायचे, रेशिओज कसा घ्यायचा, सगळ्या क्वांटिटीजला ऍड ऑन केलं, त्यानंतर डिवाइड केले. इकडे पण आपण बघत आहोत. तर हे सगळे रेशिओज आपल्याला इकडे आलेले आहेत. तर हे रेशिओज आपण कसे घेतले, त्यानंतर रिक्वायर्ड पर्सेंटेज पण आपण इकडे काढू शकतोय. पर्सेंटेज जर समजा रिक्वायर्ड त्यांनी मागितलंय तर ते कसे काढायचे. त्यानंतर इथे तुम्ही बघाल की या हिस्टोग्राम मध्ये किंवा बार ग्राफ मध्ये दोन म्हणजे एकदम आजूबाजूला 2 इयर्सचा डाटा दिलेला आहे की दिस इज फॉर द 1 इयर, दिस इज फॉर द अनदर इयर. आणि हा जो डाटा आहे तर या डाटावरनं मग कंपॅरेटिव्हली यू कॅन सी हिअर, या दोन्ही याच्यावरून कंपॅरिझन मधनं आपण बघू शकतो की जेव्हा किंवा डाटा इंटरप्रिटेशन किंवा सॉल्व्ह करायचं आहे तर पुढे कसं जायचं ते. तर दिस इज वॉट काइंड ऑफ द ग्राफ वी हॅव. तर याला आपल्याला सॉल्व्ह करता येईल. त्यानंतर आपण बघितलं होतं की यावरती मग जे काही प्रश्न होते तेही आपण काल सॉल्व्ह केले आणि बघितलं होतं की ते कसे करता येईल आपल्याला. त्यानंतर आपण इथे बघू की जस्ट आपण दुसऱ्या याच्यात बघूया की टोटल सेल्स, हे सगळे प्रश्न होते. त्यानंतर आज आपण एक फार महत्वाचा टाइप बघितला डाटा इंटरप्रिटेशन मध्ये, ज्याला आपण पाय चार्ट म्हणतो. आता पाय चार्ट का बरं म्हणतो, कारण की सिम्पली दिस इज डिव्हायडेड इंटू सर्कल, आणि सर्कल आपल्याला माहिती आहे सर्कल इज ऑफ 360 डिग्री. ऑलवेज रिमेंबर, यू कॅन कॅल्क्युलेट द अँगल विथ द हेल्प ऑफ दॅट ऑल्सो. आणि जनरली जे काही डिस्ट्रीब्युशन असतो दॅट डिस्ट्रीब्युशन इज ऑलवेज गिव्हन विथ रिस्पेक्ट टू 100%. ओके, 100%चं डिस्ट्रीब्युशन मॅक्झिमम कुठलाही आपण पाय चार्ट बघतो तर तिथे ते काय करतात की 100%चं डिस्ट्रीब्युशन देतात तिथे. तर 100%च्या डिस्ट्रीब्युशन्स मध्ये आपल्याला सॉल्व्ह करता येईल की जे काही आपले न्यूमरिकल्स आहेत तर त्याला सॉल्व्ह करायला आपण बघू शकतो. आणि ते आपण या आजच्या तिन्ही पण जे काही आपल्याकडे 3-4 न्यूमरिकल्स होते किंवा जे क्वेश्चन्स होते त्यात बघितलं होतं. जसं या क्वेश्चन्स मध्ये आपण इथे दिसले इकडे एकच, आणखी पुन्हा पाय चार्ट मध्ये 2 वेगवेगळ्या पद्धती असतात, जिथे एका याच्यात फक्त तुम्हाला एकच चार्ट दिलेला इथे. पण जर दुसरी एक पद्धत बघितली होती आपण, आपल्याकडे 2 चार्ट होते. एका याच्यात व्हॅल्यूज आणि व्हॉल्युम्स होते. तर इव्हन दो या दुसऱ्या क्वेश्चन्स मध्ये पण तुम्ही इथे बघू शकता की एज आणि डिफरंट कंट्रीज, तर असा दोन्ही याचा डाटा आपल्याकडे दिला गेलेला आहे. तर या दोन्ही याचा डाटा युटिलाइज करून आपण त्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो तर ते पण आपण या प्रश्नामध्ये बघितलं आहे. तर इथे लाईक एज आणि कंट्रीज, तर अशा या दोन्ही प्रकारच्या पद्धतींमध्ये आपण त्याला सॉल्व्ह करू शकतो. आणि मग त्या गोष्टींचा जर रेशिओ आपल्याला काढायचा असेल तर रेशिओ काढताना कसं सोप्या पद्धतीने काढता येईल तर तेही आपल्याला आपण या सगळ्या प्रॉब्लेम्सच्या माध्यमातून आज बघितलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही तुम्हाला आणखी एक्सपेक्टेशन्स असतील की आपण आणखी कुठले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे, सो प्लीज राईट इन अ चार्ट सो दॅट वी कॅन हॅव सम सेशन्स ऑन दॅट on like a data interpretation. But here just this is the preliminary ideas about data interpretation, and I hope that will be just little bit sufficient to understand the concept of data interpretation, and again to get rid from the fear of data interpretation. भीती ठेवू नका मनात की डाटा इंटरप्रिटेशन कसं असतं आणि काय असतं. सो विथ दिस नोट लेट मी थँक यू BARTI for giving me an opportunity, and thank you all participants for patience listening. Thank you so much. So over to BARTI.